नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा नानू, माझी बायको मनाली, माझी आई आणि आम्ही चाललो आहे आज फिरायला चांगले चांगले निसर्गरम्य परिसर आणि या पावसाच्या वातावरणातून फिरायला। तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील। सांगत नाही काय काय दाखवणार आहे ते, पण ही व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला नक्कीच कोकणातले छान छान ठिकाण आणि परिसर, निसर्गरम्य परिसर पाहायला मिळतील। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। एकदम हिरोईन कसं वाटतंय म्हणा। आता आम्ही फिरायला चाललोय दोघं जण, रबरशीट एकाच गाडीवरती। केली चालू सुशेगात कोकणामधून कॅमेरा उलटा केला तरी चालेल। असा फिरवायचा कॅमेरा दिसली पाहिजे। वाट आहे, डोंगरातून रोड बनवलेला आहे आणि आता तो मी तुम्हाला त्याचा आनंद घेत आपल्याला क्रीडांगणापर्यंत पोहोचायचं आहे। तर आता आपण आपल्या जर्नीला सुरू करूया। मनाली कॅमेरा पकडणार आहे, खाली पकड, इथं पकड, इथं असं पकड, तिथं दाखवतो
वरती जाऊया. इथं फोटो काढायला थांबलेलो आपण. तर फोटो आपण मनालीच्या मोबाईलमध्ये थोड्या कॅमेऱ्यात काढला तर आपली व्हिडिओ स्टॉप होईल.